अँड वेलकम बॅक टू द चॅनल. लास्ट जो ब्लॉग होता म्हणजे जो फूड ब्लॉग होता त्याला एक रिस्पॉन्स चांगला भेटलेला आहे आणि त्यामुळं आपण फूड ब्लॉगिंग कंटिन्यू करणार आहे. फूड ब्लॉग हे एक कॉमन नाव झाले, त्याच्यामुळं तुम्ही एक सजेस्ट करू शकता की फूड ब्लॉगिंगला किंवा आपल्या या सिरीजला एक युनिक असं कुठलं तर नाव जर सुचलं तर डेफिनेटली मला सांगा. आपण ती नाव ठेवायचा प्रयत्न करूया. आपण म्हणजे आवडलं तर ठेवूनच टाका, प्रयत्न काय करायचा. आज पण हा असा एक फूड ब्लॉग असणार आहे. सकाळची 10 वाजले आणि नाश्त्याचं टायमिंग झालं तर आज नाश्ता करायला जाणार आहे. इचलकरंजीमध्ये एक हॉटेल फेमस आहे अक्षय हॉटेल म्हणून नाश्त्यासाठी, तर तिथंच चाललो आहे आपण. सो लेट्स गो फॉर लेट्स हॅव इट. आता आपण विवेला घ्यायला चाललो आहे, तो आणि मी जाणार आहे. याला थोडासा उशीर झाला आहे. आय नो शिव्या घालणार आहे. बघू नशिबानं काय शिव्या वगैरे घातला नाही आहे. पोचलेलो आहे आपण आता अक्षय हॉटेलच्या इथं आणि आपल्याबरोबर विवेक पण आला आहे. तो कॅमेरा कॉन्शियस व्हायला लागला आहे. अक्षय हॉटेलमध्ये आलो आपण. आम्ही कुर्मापुरी एक स्पेशल डिश आहे इथं, पण मी इथे जास्त कुर्मापुरी खाते. विवेकने घेतला आहे कुर्मापुरी. मी इथली इडली प्रेफर करतो कारण मला इडली जास्त आवडते. तर ऑर्डर केलेली आहे हाफ कुर्मापुरी एक इडली. बघूया फर्स्ट इम्प्रेशन एक नंबर. मला इडली लई म्हणजे लई आवडते. आय थिंक हेच लास्ट इम्प्रेशन असणार आहे. कुर्मापुरीसाठी विवेकचा रिव्ह्यू आपण संध्याकाळपर्यंत वाचला हो या. इडली खाऊन झालेली आहे आपली. तर इट्स टाईम टू फायनल रिव्ह्यू. तर आउट ऑफ 5 कुर्मापुरीसाठी 4.2 आउट ऑफ 5 कुर्मापुरीसाठी आणि इडलीसाठी तर माझी फेवरेट आहे इडली, त्याच्यामुळं 4.5 आउट ऑफ 5. तर तुम्ही येणार असला इचलकरंजीमध्ये तर अक्षय हॉटेलमध्ये डेफिनेटली ट्राय करा. नाश्ता एक नंबर जबरदस्त मिळतो आहे. आणि व्हिडिओ स्पॉन्सरशिप नाही आहे. नेक्स्ट टाईम आला तर बघू स्पॉन्सर होतं की नाही. तर इथेच थांबे आपल्या व्हिडिओला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायची बात विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच काहीतरी चविष्ट असं काहीतरी घेऊन. टिल देन टेक केअर अँड I'm so happy.